नमस्कार, मी गौरी स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मी नेहमीच तुमच्यासाठी नवनवीन प्रकारचे DIYचे व्हिडिओ घेऊन येत असते. तर आज देखील आपण DIYचा व्हिडिओ बघणार आहोत. यामध्ये मी 3 गोष्टी बनवल्या आहेत ज्या तुम्हाला रूम डेकोरेशनसाठी यूज होतील किंवा काही गोष्टी तुम्हाला गिफ्ट देण्यासाठी देखील यूज होतील. चला तर मग आपल्या या आजच्या व्हिडिओतला पहिल्या DIYला सुरुवात करूया. तर मी इथे एक कॉटनची बॅग घेतली आहे. ही सर्वांच्याच घरामध्ये उपलब्ध असते, कारण की सर्वच जण आपण किराणा आणतो, सामान आणतो घरात काही, तेव्हा अशा प्रकारच्या कॉटनच्या बॅग यूज करतो. पण या खूपच सिंपल दिसतात, तर त्याला आपण आज पेंट करणार आहोत. तर यामध्ये मी एक प्लास्टिकचं शीट टाकून घेते पहिल्यांदा, जेणेकरून आपण जे इकडच्या साईडने पेंट साईडला स्प्रेड होणार नाही. त्यानंतर मी यावर पेन्सिलच्या सहाय्याने छोटे छोटे अशी पानं काढून घेतली, रफली काढून घेतली, जेणेकरून आपल्याला जेव्हा ॲक्रेलिक कलर यूज करायचं असेल तेव्हा ते आपल्याला अचानक असं सगळीकडे पांगणार नाही आणि आपल्याला लवकर सुचेल की आपल्याला कुठे पेंट करायचं आहे. तर ॲक्रेलिक कलरच्या सहाय्याने मी इथे हे एक लीफ काढून घेते. तर या पहिल्या लीफच्या वेळेस मी एक चूक केली की तिथे मी थोडंसं पाणी यूज केलं ॲक्रेलिक पेंटमध्ये. तर तुम्हाला पाणी यूज करायचं नाही आहे, नाहीतर ते स्प्रेड होऊन जातात. त्यानंतर मी थोडंसं हायलाईट करण्यासाठी व्हाईट ॲक्रेलिक कलरचा यूज केला आहे आणि आपली क्यूट अशी ही कॉटनची बॅग रेडी आहे, जिला तुम्ही कुठेही जाण्यासाठी यूज करू शकता. आपण जी आत्ता ही वाली बॅग बनवली आहे, तर ही खूप ट्रेंडिंग चालली आहे आत्ता सध्याला आणि फ्लिपकार्ट, ॲमेझॉनवर तर याची खूप जास्त प्राईस आहे. तर तुम्ही ही बॅग अशी प्लेन विकत घेऊ शकता किंवा घरात देखील असेल तर त्यालाच पेंट करू शकता. तर मला तर ही बॅग खूप आवडली, कारण यावरची जी डिझाईन आहे ती खूप सुंदर दिसते आणि तुम्ही याला शॉपिंगसाठी वगैरे यूज करू शकता. चला तर मग आपण वळूयात आपल्या आजच्या सेकंड DIYकडे. आपलं सेकंड DIY बनवण्यासाठी मी इथे एक कपमध्ये पाणी घेतलं आहे आणि त्यामध्ये टिश्यू पेपरचे छोटे छोटे असे करून टाकते आहे आणि ह्या तुकड्यांना आपल्याला 5 ते 6 मिनिट मस्त असं भिजू द्यायचं आहे. हे भिजल्यानंतर आपल्याला त्याला बाहेर काढायचं आहे पाण्यामधनं आणि बाहेर काढताना आपल्याला त्यामधलं जे पाणी असेल ते काढून घ्यायचं आहे. परंतु पहिल्यांदा मी ते जोपर्यंत भिजत आहेत तोपर्यंत एका शीटवर मी अशा पद्धतीने रफली स्केच करून घेते आपल्याला जे बनवायचं आहे त्याचं. आणि अशा पद्धतीने थोडंसं असं पाणी पिळून घ्यायचं आहे आपल्या टिश्यू पेपरमधनं आणि याला बाहेर काढायचं आहे. तर ही खूप सोपी पद्धत आहे हे आर्ट बनवायची आणि तुमचे लहान मुलं देखील हे बनवू शकतात. तर टिश्यू पेपर्सला त्यानंतर आपल्याला त्यामध्ये ॲक्रेलिक कलर यूज करायचा आहे. तर मी ते रेड कलरचा ॲक्रेलिक कलर यूज करते. तुम्ही ब्लू वगैरे आपल्याला सर्वच यूज करायचे आहेत, पण इथे मी पहिल्यांदा रेड बनवते. तुम्हाला एक फक्त बनवून दाखवते मी, बाकीचे मी बनवेल. त्याची व्हिडिओ काढला तर खूप मोठा व्हिडिओ होईल. आणि त्यानंतर मी हे आपण जे शीट घेतलं होतं त्यावर हे अटॅच करते. परंतु हे अटॅच थोडंसं करून झाल्यावर मला लक्षात आलं की यामध्ये आपल्याला ग्लू टाकायचंच विसरलं. ग्लू जर नाही टाकला तर हे चिटकणारच नाही. तर नंतर मी यामध्ये ग्लू ॲड केला आणि तुम्ही इथे कुठलाही ग्लू ॲड करू शकता, काही कलरला फरक पडणार नाही. परंतु एक असं ठरवा की तुम्ही फेविकॉलच यूज करा. फेविकॉल एक जास्त स्टिकी असतो आणि अशा पद्धतीने आर्टवर्क मी कंप्लीट केलं आणि या पद्धतीने मी ब्ल्यू, रेड, येल्लो आणि ग्रीन कलर यूज केला. इथे तुमच्याकडे जे कलर अवेलेबल असेल ते तुम्ही इथे यूज करू शकता आणि खूप सुंदर असं आपलं रेडी होतं. तुमचे लहान मुलं देखील याला बनवू शकतात. आपण जे बनवलं टिश्यू पेपरच्या सहाय्याने हे तर खूप सुंदर दिसते, तुम्ही बघू शकता. कलरफुल दिसते आणि किती छान दिसते. तर माझ्या घरच्यांना देखील हे फार आवडले. सर्वजण बोलले की किती सुंदर दिसते आणि खर्च काहीच नाही, आपण फक्त टिश्यू पेपरपासून हे बनवलं. तर तुम्ही हे कोणालाही गिफ्ट देऊ शकता. तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसतंय हे. तर मला तर या पहिल्या DIY पेक्षा हे DIY खूप आवडलं. तुम्हाला कुठलं आवडलं कमेंट करून नक्की सांगा. आणि आपण वळणार आहोत आपल्या तिसऱ्या DIY कडे.
इथे मी कार्डशीट घेतलं आहे आणि त्यावर एक फोटो ठेवून घेते आणि साईडने तुम्ही बघू शकता किती मेजरमेंट घेतली मी. तर इथे मोजून मापून घेण्याची काही गरज नाही असं मला वाटलं, कारण की मी जो फोटो घेतला आणि तुम्ही जो फोटो घेता त्याची साईज नक्कीच वेगळी असेल. त्यामुळे तुम्ही फक्त इतकं लक्षात ठेवा की साईडने अशा पद्धतीने जागा राहिली पाहिजे. आपला फोटो जितका आहे त्याच्या निम्मी दोन्ही साईडने असली पाहिजे अशा पद्धतीने. तर अशा पद्धतीने मी त्याचे कोपरे कट करून घेते आणि मध्यभागी फोटो मी फेविकॉलच्या सहाय्याने इथे लावून देते. फोटो लावल्यानंतर इथे आपल्याला साईडने ब्रशच्या सहाय्याने राऊंड करून घ्यायचं आहे. तर तुम्हाला मी पुढे दाखवते की ब्रशच्या सहाय्याने कसं याला गोल फिरवायचं आहे. तर चारही अशा पद्धतीने याला गोल करून घ्यायचे आहेत आणि तुम्ही इथे दुसरा फोटो देखील यूज करू शकता. आता ब्रशच्या सहाय्याने मी याला राऊंड केल्यानंतर आपल्याला चारही साईड याला राऊंड, आणि तुम्ही इथे कार्डशीटच्या ऐवजी दुसरं शीट देखील यूज करू शकता जे कलरफुल असेल किंवा व्हाईट असेल तरी देखील चालेल, तुम्ही करू शकता. त्यानंतर चारही साईडने मी असं गोल करून घेतलं. त्यानंतर फेविकॉलच्या सहाय्याने आपल्याला याला इथे अटॅच करून द्यायचं आहे आणि आपली खूप सुंदर अशी फ्रेम तयार होऊन जाईल. आपलं तिसरं DIY हे आहे. तर ह्या फोटोऐवजी तुम्ही दुसरा फोटो यूज करू शकता आणि त्याचं रूपांतर एका फोटो फ्रेममध्ये तुम्ही करू शकता. हे खूप इझी वे आहे एखाद्या फोटोचं फोटो फ्रेममध्ये कन्व्हर्जन करण्यासाठी. आणि अशा पद्धतीचे तुम्ही DIY तुमच्या मित्रमैत्रिणींना देखील गिफ्ट करू शकता. तुम्ही यामध्ये फॅमिली फोटो देखील यूज करू शकता. तर तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसतं हे. आणि इथे तुम्हाला डिझाईन काढायची असेल तर तुम्ही काढू शकता, जेणेकरून हे जास्त अट्रॅक्टिव्ह दिसेल. तर आपल्या आजच्या तिन्ही DIY पैकी तुम्हाला कुठलं DIY जास्त आवडलं हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला आत्ता लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ आले तर तुम्हाला लगेच ते पुढे शो होतील. धन्यवाद.